वरी बाय वरी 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 आमच्या गणोबाला आमच्या गणोबाला घी बाय घी सगळ्यात घी चटणीचं पाट्यावर वाटून आम्ही जर मैत्रिणी आणखी नाही माझी माझे घरी तुझं निरप कायम कमला त्यांच्या माडा काढण तोरण शेळी कांदा शेळी चारे काटाव कांदा हालन आणि हळारू मारे काटा आणि रस्ते आगे असतात मी घे लेगा ऐकाय रे नको तर काय इली चला चला फुगडेवाली चला फुगडे घालून सुरुवात करा आता. तुम्ही घालूक सुरुवात करा असा मग तुम्ही घालून सुरुवात करा. आम्ही कशी करणार आम्ही सुरुवात आता बसताव. तुम्ही घाल ना नाही हो सासूबाई. होय ना गे ही पक्को घालूसाठी खास इली हा काशी दिली या. साखरीची चॅटिंग चालली आहे ही बघा बघा असं कळाला लगेच बायको माझी तकडे माहेराक गेली खोटं सांगताय की होय का तो पाना वे पाना ताट येतं बाकीची काय होत बाकीची येत हो सगळी जरा भांडी घासतो तोपर्यंत तुम्ही काय सुरुवात करा तुम्ही सुरुवात केलास की लगेच येतली म्हणजे सगळ्यांका सांगल्या ती ना माहिती नाही चांगले त्यांनी झोपाक गेला तो या घेऊन शूटिंग मध्ये तो या कट करा हा हा झाला फुगडी घालू केलं आय करा बाय कर बाय अरे तू पण फुगडी घालायला आलाय नाही मग कशाला आलाय तरी बघा फुगड्यांची मंडळी इली आहे पाटलांचा मी नाही गे लवकर तांदळाची नाही काय जाय जुळा तांबा तांबा विश्वारानू गवरे ते एवढा गौरी कावेला विला आईला समजावी ते वेळ लागला बंधूला समजावी ते वेळ लागला ज्ञानेश्वराच्या रायवारी गरुडांचा मेळा एक गरुडारी गेलेली दुर्गा विजरूच्या राजाने काय मान्य केला नको नको रडू देव काय माते नको नको रडू देव काय माते अम्मा पुत्र झाला नाही अम्मा पुत्र झाला नाही म्हणू काय झाला नाही म्हणू काय केळी माझ्या अंगणी केळीचा रंग पाणी
सोन्याची 32 तोळ्यात पाणी आणला भांगी आई बापाला सांगतो ते देऊ नको ऐच्या लोकांना माझा नवरा गीत काला करीन कामाचा गुंता करीन कामाचा गुंता शेवाय किडे रानवाळ किडे आमची घुगडी घराघर माझ्या माळ्यावरून पडली किशी साक्षीच्या गव्हाची जळली मिशी गणपतीचे पाठी टाकीले गहू निवडता वाजले गुलाबाचा फूल पेटीमध्ये साक्षीचा नवरा गाल गोवनियानी बोचे काल्यानी चानियानी नाही भाडे वाडवाडे बादलियात हिमादियात पहिला फुलावना इंतळा पता झाला ना सकाळी रंग गायचं तो मोठं तो म्हणा लय मोठा तळ्या येती लाटा तळ्या येती लाटा तळेती लाटा दैवागाई वार पडले कुडवा एवढी मोठा तळेती वाशे नारिंगरी वार पडले पोरींचे आशे मासा पोतो कसा आमची फुगडी बघत बस घी सगळ्यात घी चटणीच्या पाट्यावर काहीतरी बंद पाय बी पडा माझ्या हात बुळबुळ ते मन गेला पुढ्यात वरी बाय वरी आमच्या गणोबाला आमच्या गणोबाला माकड खाता पेरू प्रिया सांगता गोवाला गाडी करासू वरी बाय वरी साड्या वरी आमच्या गणोबाला सोन्याची राणी आमचा गणोबाला आणगे सर्वात मोठा मानगे गणपतीचे पाडी काढिले चित्र प्रियाच्या गोवाने दाढीले पत्र आली तार भातीचा नवरा मामलेला कांदे पेटी पेटे ना माझी मैत्रण भेटय ना
कांदे पेटी पेटली माझी मैत्रण भेटली शेंगालो मोती सुनामी सोबत आमच्या फुगड्या बघा आम्ही जगी मैत्रिणी चौथी आकाड लात मारली बुक्काड आपली रंगाची कोली जायचा पटकन तुम्ही त्या पुणीच्या हस्ताने गोंधळ घालता सगळ्या तो येऊ नको म्हणून मी थांबलेलो असं कोरी आळणी डुमणात बांधल्या चाळ माझ्या माळ्यावरचे पोलपाट हलवले कोणी ई वांगणकरांच्या सुनाना फुगडेला बोलवले जास्त बोललं तर सारू बचकने गालू एक ना मोठा सै सै पाट सयाची बुगडी तुझी माझी बुगडी नाव ठेवले धीराचा सधीर कुपियो खोबऱ्याचं तुकू कथा कथा गोड जिबेला गोड जिबेचा फोड फुटय नाही घरचा पाहुणा उठतय पाहुण्या दिवाला हऱ्यानी बोंबट पकडली बायका चला सुरुवात आपला ढुंगांगो हजाराट गे साजनी राटाला जाऊ गे राणी माझ्या राटाचा पाणी माझ्या राटाचा पाणी माझ्या राटाचा कचरा माझ्या राटाचा कचरा घाटवडीत होता सासरा घाटवडीत होता सासरा राट गे साजनी राटाला जाऊ गे राणी माझी रंगाची खोली मागता ढिंगाची घे बाई सगळ्याची माझ्याची डावली कण्याचे कवली पाकड्यांच्या सुना वासन घेऊ वेल बाय वेल वाटे वली वेल एकटीच घे वाईगण सुना कपटीच घे कांद्यातलं पाणी
त्यांच्या गोडी चावल ओली मिरची शहरात घे वांगण करायची पुन्हा केरात घे फुल्या चंदनाच्या टिकुल्या एक टिकली उडाली गंगेत जाऊन बुडाली गंगेला लोंडा भिजला माझा गोंडा गोंड्या काली रुपया भाऊ माझा शिपाया आम्ही बाय कोकणच्या गारी शेळा तुकडा खाणारी गोरे गोरे चिंचेर बसणारी शेळा खाणारी आम्ही बाय कोकणच्या गारी तुकडा खाणारी झुकू नुकू झुकू कपाळ कुकू नवरा कुठे गेला मुंबईला गेला मुंबईतून काय आणलं तुला साडी इच्छा घाल आणि चला गाणं काहीतरी हा पण हे बघा या खुर्चीवर बसताना शे मामा दिले मला सारंगी म्हणून तो माझ्या फुटफुटीत वाटणी कोकणचा राजा झिम्मा खेळतो झिम बाई झिम कपाळाचा झिम झिम गेल्या उठून पोरी आल्या घातून सर गोविंदा येतो मजवर गुलाल फेकीतो या गुलालाचा बाला आमच्या वेण्या झाल्याला घडवळतो रे सोनारा दिलबरा दिलबराला किलक्या आम्ही बाईले की लाडोक्या लाड सांगू बापाला मुठी जाऊ बापाला पडले गहू निवडता वाजले गणपतीचे पाटी गाडीला चित्र सांगता गो गाडी आमची फुगडी गरगरची तिकडे झाली गाडी त्यांची लागली टक्क साक्षीचा नवरा रानात लाडूका माझ्या दारात भेंडो भेंडो पूनमचं गोले माझ्या गाड्यावरनी भवतारी बसल्या डुकर माझ्या खांद्यावर शालू भोवत्या बसल्या भालू कित्याक बसल्या आकुरसा नेसण्यात गेला लाकुरसा मुंबईच्या टेकणार बसला मोर मी निरात नवरा कवटा चोर मायाच पडली गिशी मामीच्या गोळाची झाली मिशी माझ्या दारात चिडकी निराग बाईक नवरो मुटकी अपाट्याचा पान माझ्या झपाट्याखाली एवढीशी पोर माझ्या डाव्या हाताखाली नांदली तर बरी नाही तर घेईन लाताखाली नदीच्या तेला या बात
तेचा केसूर सव्वात ओ सव्वात मी बाय खाते दही भात ओ दही भात साशेदी मारली लात ओ मारली लात मी बाय पडले चिकलात ओ चिकलात पतीने दिला उजवा हात ओ उजवा हात मी बाय खाते दही भात ओ दही भात गांजून केला अवतार पावसाला धावतार घामाला गोंगडे खाली ओ घेतली गोंगडे खाली आणली अस्तुरी ठेवली पणगावरी अस्तुरी गावरी ओ अस्तुरी पलंगावरी ओ जांजूची आई दारू बिराई दोघांचे कौतुक पाई ओ दोघांचे कौतुक पाई ओ सायल्याची पाना करकर वाना अशी काय पुरुषांची मना ओ अशी काय पुरुषांची मना ओ पाटलांच्या सुना धावत ए विनेला गोंडा लावित पाटलांच्या सुना शेवलावरी नेसा सुटला बोबले मार एवढं नारियल घर बांधलेलं लसूण बाय लसूण गाठी लसूण लय लय बोलले तर जीभ काढीन घोटून कांदा बाय कांदा घाटचा कांदा लय लय बोललंस तर आवळीन तुझा गांजा बाजारातलं खोबरा खवट घे गाडयांचं सोनाचा वड घे तांब्यातला पाणी कलकड घे पाटलांच्या पोरी हलकड घे काय घेऊ थांब थांब जेव्हा बाहेरच यायचं एका बाहेरच योग द्यायचा नाही तू आंबवण घेऊन ये. तू आंबवण घेऊन पाटलांच्या सुनाशा 100 फुगडी घालणाऱ्या 1 नंबर गाडीवर माडी माडीवर जिना हालींच्या बायकांच्या केसा नापिना थंड होतं रे खाऊन घे ये बस बस खाली पिना का काय आता ही लवकीच्या आता म्हणत नाही रे माहितीये का त्यांच्या याच्यात तू एकदा म्हण ना मध्ये त्यांचं चालू असतं मग सेपरेट बोल येवा उसळ पाव खावता का म्हण घे गोये पुण्यान उसळ पावचा दुकान काढलेला तुझं काय चालला ह्यांचा काय चाललं ह्यांचं म्हणजे तू पुढेच येत नाही हो. इतक्या भीत की उसळ खा पुष्पा ये उसळ खा आणि भांडा टाकून दे गो ह्या फक्त उसळ वाढूकच येता काय हो? हो पुष्पा खरं होतं मगापासून झोपा गेलेलं काय आला? कशी का माका सांगू लागली पाणी होत जागो जरा आटली असतली मगातपासून ठेवली वाजले किती गो गो तुमका गो तुमका माझ्याबद्दल कोणा खोयतो यांगा द्या दर्शना की घे तू घे तू कसलं तू उसळ खाल्लं काय नाही नाही म्हटलं तू उसळ खाल्लंच नाही कसं पाव खाता तू नाही रे बाबा नाही रे रे बाबा घेतलंच रे बाबा एवढा होत गे बाले पाटणाची सुन ग बाले चिचेच्या पानावर जेवला ग बाले जाय जुटी हळद कुटी खोबऱ्याची वाटी सरळ म्हण ना असता किती लाला बसलं शेवट झाला रे म्हणून मी असलो पुष्पा एक प्लेट उसळ दे क्या अरे अगो बाहेर भाऊ भुतूर काय चाय बी काय ती घेऊन ये तुका सांगलाव काय ऑर्डर सोडली की तू पटकन रेडी येऊ काय तयार
हे उसळ कोणा कवी आहे काय? बाईच्या गवतीच्या बहिणी बहिणींच्या फुगड्या पा हालीच्या बायका गरम बिस्किट नरम हालींच्या बायका बेशरम म्हणजे या पुष्पा नाकी पण तू मरण काढाता यांचा चायत मीठ टाकू ना जा लवघ्याच्या औषधी किती नेमका चाय उसळ दिल्यानंतर अरे बाबा हिचा मधीच असता काही काय ग तुझा तर उपयोग अच्छा फिरून काय अच्छा फिरून म्हणजे आपल्या घराकडे चाय बन घेऊया तुका कशात ठेवलेला तेव्हा बैल सोड म्हणत हे तुम्ही दोन तुम्ही बैल घे गो चला उठा गो तुझ्याकडे मग तू सांग बाबा यांनी फू माझी फू लेख फू बघ फू ही सज्जता ही बघ. एका आधी एका नाही करतो. हे विनू ही सज्जा तयारीतच एका काय यार? ती कवळ ती तर काय म्हणता ये? तिच्या पाठी प्रोटेक्शन अजिबाती का दादा तू आधी येते पेक्षा माझ्या काय ग तुला काय ए थांबा काय थांब हे लगेच अशी बाबा, याचा कधी पण सुरू आहे. तू ऐक. कोणाचा नाव सुटला तर ह्याच्यावरनं तरी म्हणा हे पटकन सुटतात थांबा माझी लेक तुझ्या घरी दिली तिची बातमी घेऊ इल्ले काय गे मनी पाणी घी आणि चाय घी यांनी मनी पाणी घेतले चाय खाल्ले माझी लेक घरात दिसत नाही काय गे तुझी लेक खय गेली तिचं माका सामान गेली नायच असा माझी लेक माझ्या घरी फिराक मी गे सोडली नाय तुझ्या घरी येऊन तुका सांगान जिल्ह्यान निली तू गे खोटी बोला लागलं माझो शिरी कामाक गेलो देवाचा जो तुझी लेकच पळण खय गेली तिचं माग सामान गेली नायच असा एनी माझ्या लेक चांगल्या शिवाय माका गेली नाय तू घे एवढी कोटी बोला नाय नको काय गे तुझी लेक पटायला बरं चोरून खाता आणखी नाही माझी लेका माझे घरी तुझं लिहिलं काय कमन यांच्या माडा काढण चोरण शेळी कांदा शेळी चारे काटाव कांदा हालन आणि हळारो मारे काटा आणि रस्ते उतारे असतात मी गे लेक ऐका इल्ले नायक माझ्या लेड्या गायको गायको माझे गणपती बाप्पा आणि गौरी झोपा आता आम्ही चाललो झोपा घरी बाय बाय ओके इथं बाकी आहे. गणपती बाप्पा कोण खातंय घे बाय थांबा मी येतो
Thank you.